जय शिवराय मित्रांनो, आज एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव व्हीजे क्रिएशन आहे. मराठीत एडिटिंग शिकवले जाते. तसंच ट्रेंडिंग विषयावर टेक्नॉलॉजी संबंधित व्हिडिओ इथे शेअर केले जातात. आपल्या टेलिग्राम चॅनलला जर फॉलो केलं नसेल तर नक्की करा, कारण त्यात आपण टेक्नॉलॉजी संबंधित ट्रेंडिंग ॲप्लिकेशन शेअर करत असतो. त्याच पद्धतीने आपल्या व्हिडिओचे पूर्णपणे मटेरियल तिथं अपलोड करत असतो. त्यामुळे लवकर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि इंस्टाग्रामला पण आपल्याला फॉलो केलं नसेल तर नक्कीच करून घ्या, कारण अशा पद्धतीचे एडिटिंगचे स्टेटस मी अपलोड करत असतो. आजचा स्टेटस हा इंडिपेंडंट डे याच्यावर होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आपला पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. त्यासाठी तुम्हाला काइनमास्टर प्रीमियम APKची गरज आहे. ते तुम्हाला ओपन करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला आजचा स्टेटस हा 16:9 रेशोवर होणार आहे. त्यामुळे आपला बॅकग्राऊंड डेमोमध्ये तुम्ही पाहिलं असेल, तुम्हाला मी बॅकग्राऊंड ॲड केलेले आहे. अशा पद्धतीने आपला स्टेटस हा 20 सेकंदाचा असणार आहे. त्यामुळे याची ड्युरेशन 20 सेकंदापर्यंत ठेवायची आहे. अशा पद्धतीने मी घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन याची सॅच्युरेशन आहे ते फुल करायचे आहे आणि त्यानंतर जे व्हायब्रेट आहे ते 10पर्यंत ठेवायचे आहे, जेणेकरून आपला स्टेटस उठावदार पद्धतीने दिसेल तुम्हाला. अशा पद्धतीने त्यानंतर आपल्याला जे मी इफेक्ट वापरलेले आहेत त्याची लिंक मी टेलिग्राम चॅनलवर किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून नक्कीच तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपलं जे मेन PNG आहे तो इथं ॲड करायचा आहे. पहिला फ्लॅगचा असा हा इफेक्ट बघता. मी हा इफेक्ट कसा केला आहे तुम्ही नीट पहा. अशा पद्धतीने याची ॲडजस्टमेंट करायची आहे. याची ड्युरेशन पूर्ण करून घ्यायची आहे. आपला व्हिडिओ आहे त्यापर्यंत पूर्ण करून घ्यायचे आहे. त्यानंतर ओव्हरऑलमध्ये जाऊन तुम्हाला हा इफेक्ट द्यायचा आहे. काउंटर क्लॉकवाईज हा द्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर याची साईज थोडी कमी करून घ्यायची आहे. आपला फ्लॅग आहे त्या पद्धतीने घ्यायची आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपला सेकंड PNG आहे तो इथं ॲड करायचा आहे. 15 ऑगस्ट हा लिहिलेला. याची ही PNG आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा टेलिग्राम चॅनलवर देतो, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. मित्रांनो, आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच लाईक करत चला आणि कमेंट करत चला की कशा पद्धतीचे तुम्हाला व्हिडिओ हवे आहेत. त्या पद्धतीने मी अजून व्हिडिओ तुम्हाला घेऊन येणार आहेत. त्या पद्धतीने कालचा व्हिडिओ जो कसा झाला तो पण मला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर दुसरा PNG आहे तो आपला इथं ॲड करायचा आहे अशा पद्धतीने. याची पण ड्युरेशन फुल करायची आहे. त्यानंतर 4th नंबरचा जो इफेक्ट आहे तो इथं ॲड करायचा आहे स्मोकवाला. हा फुल टू स्क्रीन करून याची ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे अशी त्या पद्धतीने. त्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून ओके दाबायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपला नेक्स्टचा जो PNG आहे तो इथं ॲड करायचा आहे. जो पार्टिकल्स आहे तो अशा पद्धतीने या पद्धतीने फुल टू स्क्रीन करून घेतल्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचा आहे. हा इथं कमी पडतो, त्यानंतर मी डुप्लिकेट करून घेतो. तुम्ही डुप्लिकेट करू शकता. अशा पद्धतीने मी ॲडजस्टमेंट करतो याची, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्या चॅनलचे जे नाव आहे ते इथं ॲड करायचं आहे. मी इथं ॲड करतो अशा पद्धतीने आणि याची साईज आहे ती थोडी कमी करतो. त्यानंतर लास्ट जो ग्रीन स्क्रीन व्हिडिओ आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तिथून तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर याला ब्लेंडिंग द्यायचं नाही, याला क्रोमा की ऑप्शन भेटतो प्रीमियम APKमध्ये, त्यामध्ये ते ऑन करायचं आहे. त्यानंतर याची साईज आहे ती फुल करून घ्यायची आहे. त्यानंतर याची ॲडजस्टमेंट ही अशा पद्धतीने घ्यायची आहे या पद्धतीने. आणि त्यानंतर क्रोमा कीमध्ये ॲडजस्टमेंट करायची आहे या पद्धतीने. 28 ते 27% याची क्रोमा की ऑन करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वांना इन ॲनिमेशन द्यायचं आहे अशा पद्धतीने. मी आता करतो आहे, बघू शकता तुम्ही. इन ॲनिमेशन याला
स्वाईप टू राईट करायचं आहे आणि याची ड्युरेशन पूर्ण कमी करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हव्या त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. मला आवडते त्या पद्धतीने मी घेतो आहे करून. स्वाईपअपमध्ये करून घेतलं आहे मी आणि याची ड्युरेशन थोडी कमी करतो, 3पर्यंत ठेवतो. त्यानंतर आपलं जे चॅनलचं नाव आहे त्याचं इन ॲनिमेशन हे ड्रॉप करायचं आहे अशा पद्धतीने आणि त्यानंतर याची ड्युरेशन 5 ठेवायची आहे. ठेवल्यानंतर आपलं जे मेन सॉन्ग आहे ते इथं ॲड करायचं आहे. त्यानंतर व्हिडिओ आपला बघू